हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर। सर्वात आधी तर तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा। तर आजचा आर्टसुद्धा याच्यावरच रिलेटेड आहे। मी आज विठ्ठलाचं लिप्पन आर्ट बनवणार आहे। तर सर्वात आधी मी एक स्केच ड्रॉ करून घेतलेले आहे कॅनव्हासवर विठ्ठलाचं, आणि आता आपण त्यावर लिप्पन काम सुरू करूया। इथे मी लिप्पन काम करण्यासाठी फेविक्रिलचा मोल्डेड क्ले वापरलेला आहे। तर तुम्ही त्याऐवजी लिप्पन कोनसुद्धा वापरू शकता आणि त्याने सुद्धा हे लिप्पन काम करू शकता। तर सर्वात आधी आपल्याला ट्रेस करून घ्यायची आहे डिझाईन, आणि त्याच्यावर नंतर आपल्याला कोननी किंवा क्लेनी वर्क करायचं आहे। या आधीसुद्धा मी एक विठ्ठलाचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे। तर तो विठ्ठल मी लिप्पन कोनपासून बनवलेला होता। तर तो सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही चेकआउट करू शकता, किंवा मी कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा त्याची लिंक शेअर करणार। तर तुम्ही नक्की चेक करा, तो सुद्धा खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे।
इथपासून आपल्याला विठ्ठलाची पूर्ण आउटलाईन करून घ्यायची आहे आणि नंतर मग आपल्याला थोडी त्याला डिटेलिंग द्यायची आहे, जसं मुकुटाला किंवा त्याची ज्वेलरी इथे आपल्याला थोडंसं डिटेल वर्क करावं लागणार आहे. आता इथे मी विठ्ठलाच्या फ्रेमला बॉर्डर बनवून घेतलेली आहे. आता आपण विठ्ठलाच्या डोक्यावरनं पानं आणि फुलं याची आरास बनवणार आहोत. तर त्यासाठी क्लेचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला टॅप टॅप करून त्याचं फ्लावर आणि काही फुलं किंवा काही फळं असं करून आपल्याला ते पूर्ण आरास पूर्ण करायची आहे. आता क्लेचं काम पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ते चांगल्या प्रकारे वाळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला एक बेस कोट द्यायचा आहे व्हाईट कलरचा किंवा जेसोचा पण देऊ शकतो. आणि नंतर मग ते पूर्णपणे सुकल्यानंतर आपण त्याला कलर करूयात. तर आता सर्वात आधी आपण याला कलर करून घेऊयात. आता याचा कलरिंग पार्ट पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आधी वॉर्निश करून घ्यायचं आहे आणि नंतर बाकीचं वर्क करायचं आहे. तर सर्वात आधी मी याला वॉर्निश करून घेतलेलं आहे आणि नंतर मग मला जिथे कुंदन वाटले किंवा त्याची ज्वेलरी जिथे मला जिथे लावायची आवश्यकता वाटली तिथे मी सर्व ठिकाणी कुंदन्स आणि ते लावून स्टोन वगैरे लावून घेतलेले आहेत आणि बाकी फ्रेमच्या ठिकाणी मिरर वगैरे चिटकवून ती मी फ्रेम कंप्लीट केलेली आहे. आता अशा प्रकारचे फ्रेम आपण आपल्या घरी एखाद्या जुन्या फ्रेमवर बनवू शकतो किंवा एखादा प्लायवूडचा तुकडा असेल तर आपण त्याच्यावर सुद्धा बनवू शकतो. तर चला तर मग आता व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. बाय बाय, धन्यवाद.